Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. ड्रीम 11मध्ये मागच्या काही दिवसात काहींनी कोट्यवधी रुपये जिंकल्याच्या आपण बातम्या ऐकतो आहोत. काल सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या सुहास यादव या युवकानं ड्रीम 11वर तब्बल 1,20,00,000 रुपये जिंकले आणि अवघ्या काही तासातच हा युवक कोट्याधीश झाला. ड्रीम 11 या ऑनलाईनच्या खेळात तो सहभागी झाला होता. त्याने या ॲपवर तयार केलेल्या टीमने त्याला कोट्याधीश बनवले. त्याच्या खात्यात 1,20,00,000 रुपये ऐवजी 30% कराची रक्कम वजा होऊन 84 लाख जमा झाले. या यशाबद्दल मित्रांनी त्याचा सत्कार केलाय. माझा सुहास यादव राहणार कालचे तालुका जिल्हा सातारा. मी काल लखनौमध्ये गुजरात टायटन तर ते मिलियनमध्ये ड्रीम आपल्या मार्केटमध्ये खेळलो होतो. मला फर्स्ट प्राईज मी 1 झालेला आहे. तो मला 1,20,00,000 लाख अमाऊंट हे झाली जिंकलेलं आहे. तर खूप आनंद झालेला आहे. सगळ्या माझ्या फ्रेंड सर्कलच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या प्रेमामुळे तुम्ही आणि माझं एक बेटर लक होतं त्यामध्ये मी यशस्वी झालो. नाही काही स्वप्न आहेत ते पूर्ण करायचे आहेत म्हणून ड्रीम 11मध्ये खेळून ड्रीम कम ट्रू म्हणतात ते पूर्ण होत आहे. आता नक्कीच करेल. सुहासच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर सुहास हा आमच्या मित्रपरिवारामधील अत्यंत असं गुणवंत विद्यार्थी तसेच अत्यंत म्हणजे निश्चयी की एखादी गोष्ट जर त्याने ठरवलं ना त्यामध्ये तो पूर्ण मनापासून तयारी करूनच उतरतो. त्या पद्धतीने त्याने काल टीम ज्या पद्धतीने लावली त्या पद्धतीने अगदी देवाने म्हणजे द्यायसाठीच दरवाजे सर्व उघडलेले अशा पद्धतीने जे काही झालं आणि त्या बाबतीत सुहास हा एक केलेला आहे. त्याबद्दल त्याचं अभिनंदन. तसेच सर्व मित्रपरिवार व भारतीय क्रिकेटप्रेमी ज्यांच्यामुळे आज आमचा मित्र एवढी मोठी रक्कम जिंकला त्या सर्व क्रिकेटप्रेमींचं मी आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.